अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। मराठा समाजाला त्वरित आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज शेंदुर्णी शहरामध्ये सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आला। सकल मराठा समाजाच्या वतीने शेंदुर्णी शहर बंद आणि रास्ता रोको आंदोलनाचे आयोजन आज करण्यात आले होते। सकल मराठा समाजाच्या युवकांनी या प्रसंगी रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे शेंदुर्णी येथून जाणारी येणारी वाहने काही वेळ खोळंबली होती, तर सकल मराठा समाजाच्या आवाहनाला प्रतिसाद देत शेंदुर्णी बाजारपेठ व्यावसायिकांनी पूर्णपणे बंद ठेवली होती। आपल्या घराचा आपला प्रबंध आपण काहीतरी उद्धार करू या भावनेने राब राब राबून समाजातील आई वडील मुलांना शिकवतात। परंतु मित्रांनो, खंताची गोष्ट आहे की एवढे शिक्षण करून चांगले मार्क मिळून सुद्धा केवळ मराठा असल्याचा शाप या मुलांना लागतो आणि ते उच्च शिक्षणापासून वंचित होतात। म्हणून समाजातील अनेक तरुणांना या गोष्टीचा भाग आला की आमच्यात सर्व पात्रता असताना सुद्धा आम्ही या निकषापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून धरे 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 का होईना याचा उद्रेक झाला। शासनाला अनेक दिवसापासून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने शांततेच्या मार्गाने निवेदन देऊन सुद्धा शासनाने या गोष्टीची गंभीर दखल घेतली नाही, म्हणून याचा उद्रेक एक हिंसक आंदोलनात झाला। या निमित्ताने मला एवढंच सांगितलं आहे की मराठा समाजाच्या ज्या रास्त मागण्या आहे त्या मागण्यांना सर्व पक्षातील जे प्रमुख लोक असतील त्यांनी विधानसभेत किंवा लोकसभेत या मागण्यांचा पाठपुरावा करून समाजाच्या विधायक मागण्यांना पाठिंबा द्यावा आणि महाराष्ट्र शासनाला या निमित्तानं आवाहन करू इच्छितो। आमच्या मागण्या आहे की मराठा समाजाला जास्तीत जास्त प्रमाणात OBC आरक्षणामध्ये सामील करून घ्यावं, त्यासाठी जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते शासनाने करावे आणि समाजाचा अंत पाहू नये। या मोर्चाच्या निमित्तानं मी सरकारला इशारा देऊ इच्छितो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।